काय साकडनं तकडे हेराफेरी मारत, काहीतरी काम कर पटापट. आग पेटूचं तरी काम व्यवस्थित कर. आग पेटूक जर चांगली इली तर तू काहीही करू शकतस आयुष्यात. रोज सकाळी तू बाबा पटवता घे. ह्याच्यातच समजली लोक आहे का आग पेटू घेत नाही, त्यामुळे या काय करू शकत नाही पुढे. मेणबत्ती नाही पेटू घेत छे. काय रे बाबा, मंडळी आणखी आग पेटत कशी, गोळ्याची भावना कशी, लाकडा लाव 4-5. बरोबर कधीतरी सदर. त्यासाठी परीक्षा तुझी ऐसून चालू झालेली आहे. पेड बाई एकदाची इंजेक्शन कोरोनाची दिली त्या माणसाला लक्षात नाही. आईच्या गावात या कोरोनाच्या इंजेक्शनाने वाट लावली. तू गॅसवर करतो बघलास, एका आगच पेटू केली नाही बघा शक्तशी आई बघा. नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर कसं काय मंडळी, मस्त मजेत ना. तर मंडळी आता आपण चाललो आग्रात जाऊचा आणि पुण्या पुष्पा बघूया व्हायचं जरा फेरफटको मारूया. तर आज आपल्या जुनं जो गोप्रो 8वालो हां तोच, तर त्याच्यात व्हिडिओ चालू आहे. कारण बघूया म्हटलं, बरेच दिवस चालू नव्हतो केलेलो, त्यामुळे म्हटलं बघूया याच्यात कसा वाटतं. पहिले व्हिडिओ कसे होते त्या आत्ताचे व्हिडिओ कसे आहेत, तर त्या बघूसाठी म्हटलं चला म्हटलं जुनं गोप्रो घेऊन करूया. याच्यात जरा आवाजाचा प्रॉब्लेम होतो, आता बघूया. तर चला जाऊया, पुण्या पुष्पाकडे जाऊया. ना मग आग्रात वांडर बघूची. आणि बघा वाट मस्तपैकी पुण्यात झाडू बिडू मारून ठेवलेली आहे वाटी. मला तर वाटतं ह्या कॅमेऱ्यात एकदम मस्त दिसतं गोप्रोत. मोबाईल कोणाकोणाचे लिहून घेतं, काय करतं काय कशा आहे. भारीच का बा, जुनो मोबाईल हा अजून व्हिडिओ करता. ठेव नंबर लिहून ठेव. माझं काय यायचे आहेत, माझं पाठ असतं जातं काय मेकअप बिकअप करून. मेकअप नाही मग काय म्हणतो तरी म्हटलं फुटको मोबाईल हा तो फुटलोच आहे. पुण्य काय गेला माझा ना. मगाशी नाव घेऊन कशा कारडत होतास. मी वरनं ऐकतोय बाबल्यान काहीतरी मी नव्हते, माझा शब्द होतो ऐकलाय कानात माझ्या, टेप लगेच होता वरनं जायत होते तेव्हा. मागा नाही माहिती कोणी तुला एकदम मस्त आणलं मी, अजून देव पूजले नाही. जेवण काय झाला नाही अजून, कायच दिसत नाही. काय रे बाबा, तुझं काय काम नाही, तू नंबरच लिहून ठेव. खाऊ प्राप्त की काय जेवण काय आज, मोदकाचं पीठ येऊ लागला. तू इथं घेऊन करायचं काय टोस्ट की पीठ पाव होते बिस्किट. हे बघ 3 प्रकारची गोकर्णाची फुलं आहेत, एक या 2 व्हाईटवाला 3 आणि एक असा निळा 5 पाकळीवाला था ना, जो एका पाकळीवाला असाच असं एकच पाकळी आहे.
तर आज काढलंय आज पूजा अजून तुमची झालीच नाही हा? ना आमची पूजा होऊची कशी काय तुमका कधी 12 वाजता पुजतला सकाळी उठले उठले देव पुजायचो तो ना आधी राहूशा घरा घेत काय साकडनं तकडे हेराफेरी मारत काहीतरी काम कर पटापट हे बघा एकदम मस्तपैकी बसला बघा कसं ऐटीत म्याव म्याव दिवाळींचा उतारा दे काय म्हणता काय व्हिडिओ काय ऐकलं कॅमेऱ्यात तरी ऐकाक गेला लोकांका माका जरी नाही इला तरी होता पुन्हा ऐकू आम्ही ऐकतेलं वाक्य तुका आग पेटवण्याशिवाय बाकी काय कामच येत नाही ना बाकी काम येतात माचीस पेट टाकली टाकले काय रे? काय गुगळता तू माचीसवर बसलं की काय मी नाही माचीसवर बसलोय आग पेटूचा तरी काम कर व्यवस्थित बाकी तुका पेटवली होती गेली ती आग. बाकीचा तुका कायच येत नाही मी करतच. आग पेटूचं तरी काम व्यवस्थित कर आग पेटूक जर चांगली इली तर तू काही करू शकतस आयुष्यात नाहीतर काय रोज सकाळी तू बाबा यांना पटवता की बाबाचा विषयच नाही हा. ताज नव्हता. तुझं लक्ष असतंच ते कर तर इंजेक्शन कोरोनाची दिली त्या माणसाला लक्षात नाही आईच्या गावात हो त्याच्यामुळे वांदी झाली म्याव. सगळ्यांची बहुतेक जणांचा तोच प्रॉब्लेम आहे ह्या कोरोनाच्या इंजेक्शनाने वाट लावली पण आता जाऊन जाऊन कळान देवायचं त्यांना आपण नाही घेतले ती नाही दुसऱ्यांचा जीव धोक्यात घातले नाही देऊन कोण येते पकडून पकडून नाही मग सकाळी हाक पेटवली ती इझिली कशी काय गो ती इजली भात झाल्यावर इजवतो आमच्या असा तुमचं कायदे पंडितच वेगळं एक लाकूड तरी पुढे करून ठेवणार ना एकदा आग पेटवल्यावर ती सातके पो इजवताच कसली डबल काम तुमचा आता बरोबर जेवण करून माझी घ्यायचा सपाक नको हातावर मी तकडे कपडे धुत गेले हातावर ह्याच्यातच समजली लोक आहे का आग पेटू घेत नाही त्यामुळे या काय करू शकत नाही पुढे मग काय करू शकत मग आग पेटू घेऊ कवी तू काय इथं काय बघ म्हणजे तू काही पुढे कोणाच्या कळी पेटू शकतस ती लोक त्याचं तुका अर्थ कळालो नाही मी काय म्हटलंय त्या सुपारी आमच्या सुपारीची काय गो आमच्या सुपारे धरत नाहीत की ते वरती दोन माका पोपळी तर अंदाज दिसतं हे आमच्याच सुपारीची होत नाही माहिती बघ त्या आणि वरती धरतात की नाही ती बघ. आज उसळा कल होती ना नाही माहिती माका कल एकान म्हाका सगळ्यांक कल होती तो मेलं सांगतलो सांगणार मर्दे तू गॅसवर करतो बघलास एका आगच पेटू केली नाही बघा शक्त तशी आहे बघा पेटतच नाही ती चुडता उलटी धर जरा अशी उभी मेणबत्ती नाही पेटू घेत छे काय रे बाबा मांडरीले पेट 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 हा. हरी ओम. स्वामी समर्थ. उलटी धर उभी चुलता आधी चुडता आधी पेटव चांगली उभी धर ते लाकडा लावल्यानं 3 आणखी आग पेटत कशी ए गोळ्याची भावना कशी लाकडा लाव 4-5 बरोबर कधीतरी सदर हिला पोखता कसा ते जातली इझिली ना त्याची जात कशी हय ती लाव चुडता सगळी ए, कागद धरूया. प्लॅस्टिक टाक पेट पेट बाबा. त्यासाठी परीक्षा तुझी ऐसून चालू झालेली आहे चुडता पेटवण्यापासून आणि डाळ करता किती वेळ
डाळच करूची भाजी कसली ना बघून घ्या जमला तर करूची नाही तर ना पुणग्या काय जेवक नसताला त्यामुळे तू ताच केलं साधारण अंदाज केलंस ताच करूया मोकळा होऊया पेड बाई एकदाची अगं बाई पेटकी गेली ती. हे आग पेटू चवी असली तर याच्याकडे या शिकवीत कशी पेटवतात ती कारण एकाच येत नाही मुळात येता माका रोज आग पेटूक पण एकदा इजाली की ते पेट घेत नाही ती आणि मला आणि शिकवते ती आग पेटवायला हिची कोयतेची लाकडं आहेत ती त्यामुळे ती पेटताना अरे चुडताच पेटू घेत नाही तुका मग तू पेटव ये इथे बसा नसतो आवाज उठ उठ मग चुडका लावली म्हणजे आग पेटत नाही चौथ्या मेणबत्ती गेली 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 मेणबत्ती तुझा तसा दिवलो नाही तुमच्या घरात तू पेटवलं ती चौसर गेली हय मी पेटवून तीव नाही कोण टाकणार चूल तुमका घरात घालू का जरी कळत ना आखी कसे पेटतले तू चल रे तिच्या सांगा पुन्हा पुन्हा वाद घालू काय चल चल थांब लाव. पेटताना तरी अहो पेटताना वाऱ्यान जातली ती पुन्हा हय खेळ. नकरे खेळ करूचे नाही 11 वाजले खेळ आपण एक तर थांब थांब अरे चुडताच पेटत नाहीत ती तापूक तुमका होता काय गो ही काटका बिटका घाल अशी पेटव अशी पेटव ए तू गप रे मी पेटवतले बरोबर ही अशी अशी घालायची तर पेटतली आत बारीक बारीक घाल जा काय नको बारीक नको याला लाकडात नाही चुलीत लावलं असतं काय पेटतली 2 लाकडा लावून आगी पेटले भेते बिते घाल. भेटे जे लाकडा नाही हो. त्यामुळे वांदे होत ही लाकडं जास्त लावून पण उपयोग नाही दुमतली फायनली आग पेटता गपचूप जस पेटली आग तुझ्या हरण नको किती वेळान बघा अर्धा तासान आग पेटलेली आहे ही बघा कारण ज्या माणसाक आग पेटूचा चांगला जमता त्याच करू शकता पुणग्या उगीत नाही पुणग्या आगाव पेटवता आणि कांडाव पेटवता पुणग्या आगाव पेटवता आणि कांडाव पेटवता मग माझं सकाळी काहीतरी बोलत होतास वाटेत जाताना माका आवाज मी येईल नाही होत तू मी काहीतरी बोला काही होत हैसून माका आवाज गेलो बाबल्यान काहीतरी असा काहीतरी बोलला काय आयच होता घरात नाही तर कोण होता आवाज नाही तर कालच गेला काल गेला मग आज कोण बोललं तुझा आज कोण बोलवता होय कोण नाही बोलला हां माझे कान वाजत होते की का तुका काय ते तिसराच ऐकत मग कालपासूनच गडप आता ठेव पिठी ढवळू डाळ शिजत घालूच्या भिजत घातलं मग पाणी काय नव्हतं तर भिजत आधा घंटा. वैत वैत मारा नाही म्हणा खावा वैत तू असलंस की जीवावर आठीच असते रे सगळ्यांचे जेवणाचे कशा जेवणाच्या आटी नाही तर का काम नाही म्हणजे भरड्यात कोण मग तू जाशी मी जाऊन येते आचऱ्यात ना काय मी नाही बाबा माझा नाही काम मोकळे होत्या जाऊ थांबवायचं जरा तू माका नाही आज नाही गणपती ती हा हा इतळान देता पेट्टा आता फुगलंच तर जातली कशी जाय कशी जाय म्हणतात तुझा फाजीला बोला घरात पण त्या बाहेर नाही बाहेर असतात आज खयच्या खय जाऊन पोचलं असतं बाहेर नको जास्त तालुक्याच्या बाहेर गेलं असतं हो मग तालुक्याच्या बाहेर पुणग्या गावातच होता तू तालुक्याच्या बाहेर गेलं असतं कशाच तालुक्याच्या होय इथवर जाऊ देवगडात गाडी लागतात ते तालुक्याच्या बाहेर त्याच्यापेक्षा लागतात देवगडात खायचं म्हटलं दैवाचं पूल क्रॉस केल्यावर माका गाडी लागतं तर काही जाणार मी तालुको रवलो बाजूकच मग ती काय कवठी साप्याची कलम आत गो होय हय ती होय. तिला एक काढून ठेव मी गपचूप घेऊन जाते घर मी नाही बघ ती कलमा आणि तू तडे बघून घ्यावा आमका काय सांग नेलं इथं कळाचा पण नाही तुमका माका कायच सांगा नको मी गपचूप त्याच्यातला थंय नाही होता तेव्हा माका दिलाच नाही आज ता कोणतं याचा
धरता आता मग पिशवी येतच आपण धरता आग बघ पेटली पेटली ती का आग पेटव ना म्हणतो चाय तरी आहे ना आता वायशी इतक्या मगापासून बोललं असतं पटक्कन घेऊ नये फायनली आग पेटली आहे आदान ठेवल्या ना डाळीत चल कंटाळलो तुझ्यावर का पण घेऊचा कधी आहे उद्या आहे? आज ना 4 दिवसाक रवा गेला की मग बरा त्याचा रवा तुलाच कुठे जायला मिळत नसेल ना बरं तुका जाऊचा म्हणजे गाडी लागतं आधी तू महिनाभर मुंबईत जाऊन राहू नको म्हणजे अखर कट्ट होईल कसं काय कळत नाही काम नाही बस बस बस. काम नाही म्हणता म्हणूनच मी चाय मागले उगीच नाही मला येत होती झोप व कोरो काढो पिऊया आधी मस्त गरम चाय मारण्याची तोंड भाजला माझा जा ती डाळ कर जा करू बांगला तुझा चल मी जातोय चाय पिऊन झाली माझी तुझ्याबरोबर काय तू मालिका बघित बस तर मंडळी चला अशा प्रकारे आता जाऊया आपण आग्र्यात ना फेरी मारून येऊया चला पुष्पाकडे वेळेस चाय पिऊन येते पुष्पाची वेळेस कळ काढली आणि आता आपण जाऊया आग्र्यात वांढरीलेत का मग वेळ झालो मागापासून चला एकदा जाऊन येलं आहे सकाळपासून आणि आता जाऊया तर मंडळी अशा प्रकारे आता आपण आग्र्यात येलो बस फेरफटको मारून येऊया तर अशा प्रकारे मंडळी आता फेरफटको आग्र्यातनं मारून झालेलो आणि पुष्पाकडनं मारून झालेलो तर चला जाऊया घराकडे कशी जाय म्हणत तुझा पाजीला बोला घरात पण त्या बाहेर नाही आहे. बाहेर असतात आज खयच्या काही जाऊन पोचलं असतं बाहेर नको जास्त तालुक्याच्या बाहेर गेलं असतं कशाच तालुक्याच्या होय इथवर जाऊ देवगडात गाडी लागतात ते तालुक्याच्या बाहेर त्याच्यापेक्षा लागतात देवगडात खायचं म्हटलं दैवाचं पूल क्रॉस केल्यावर माका गाडी लागतं तर काही जाणार मी तालुको रवलो बाजूकर